This is the last topic of this chapter, and the topic name is mean value theorem for functions of two variables. In the last year in calculus, we have learned that mean value theorem for function of one variable. What is that? Suppose f of x is continuous on close AB, derivable on open AB, okay, then there exists C belongs to open AB, at least one C belongs to open AB, such that f dash of c is equals to f of b minus f of a upon b minus a. That is what mean value theorem for. This is the mean value theorem for function of one variables. Now, as we are learning functions of two or more variables, that means multivariable. So, how it can be stated? So, let's see the statement. Let f of xy be continuous in a closed region. That means same here, f of x is continuous on closed region, that is here R, differentiable in the interior or interior of R. Differentiable at interior of R. What is mean by interior of region R? Samja ha region hai aplyakade, okay, R, ani tyacha interior ka boundary point sodun jo madhla region asto to ka asto tyacha interior, okay. Close region R manje kay, madhle point plus boundary point ha ka hoto tumcha close region, ani exterior manje boundary plus outside the boundary, okay. Differentiable in the interior of R. Manches ka open region asto na to. Let P of AB and Q of A plus H comma B plus K. Manche don point it AB ani A plus H comma B plus K. He ka region varche don point. Samja aapla region R hai. Itla point AB asel. इतला पॉइंट तुमचा a plus h आणि b plus k, ओके, म्हणजे ab मधली इंक्रीमेंट आहे, h आणि k काय आहे, h आणि k टेंड्स टू 0 आहे, म्हणजे नियरर टू 0 आहे, म्हणजे 0 च्या खूपच क्लोज आहे, ओके. b एनी टू डिस्टिंक्ट पॉइंट ऑफ रीजन r, म्हणजे r चे हे दोघ काय डिस्टिंक्ट पॉइंट असणार आहेत. Such that all points a plus theta h, एक point को introduce के ला, a plus theta h, b plus theta k, okay, where theta h lies between 0 to 1, मझे pq ला, मझे हा point p है, आपला हा कोंता है q, pq ला जो join करना री line है, तीचा equation, ते points question represent के लिए a plus theta h, b plus theta k, where theta lies between 0 to 1. All the points a plus theta h, b plus theta k, where theta lies between 0 to 1 of the straight line segment joining P and Q. Line segment joining P and Q belongs to the interior of R. Manje interior of mothers belong karna rena hi line. Okay, then what we have to show? Then we have to show that f of a plus h comma b plus k is equals to f of ab plus h into fx at a plus theta h comma b plus theta k plus k times f of y a plus theta h comma b plus theta k. That is what we have to show. Theorem cha statement lakshat aala asel, phakta diagram
लक्षात राहिले तुम्हाला जिओमेट्रिक रिप्रेझेंटेशन लक्षात राहिलं तर तुम्हाला थेरमचं स्टेटमेंट इझिली लक्षात राहील. बघा एफ ऑफ एक्स कंटिन्युअस आहे क्लोज रिजन आर वरती, ओके, डिफरन्शिएबल इंटिरियर इंटिरियर ऑफ आर वरती. देन देअर एक्झिस्ट टू डिस्टिंग पॉइंट ए बी अँड ए प्लस एच कॉमन बी प्लस के ओव्हर द रिजन आर, म्हणजे या रिजन मध्ये दोन पॉइंट एक्झिस्ट होतात, पी पॉइंट ए आणि क्यू. पी चे कॉर्डिनेट्स काय, ए कॉमन बी, क्यू चे काय, ए प्लस एच कॉमन बी प्लस के, ओके. देन देअर एक्झिस्ट पॉइंट ए प्लस थिटा एच कॉमन बी प्लस थिटा के वेअर थिटा लाईज बिटवीन झिरो टू वन आणि एच एन के टेन्स टू आर नॉमिनल हॅव्हिंग नॉमिनल व्हॅल्यू. आणि हे कारण की थिटाची व्हॅल्यू व्हॅरी होणार आहे, एच आणि के पण व्हॅरी होणार आहे, म्हणजे एक लाईन ड्रॉ केली आहे ती लाईन सेगमेंट तयार करते आणि ते पॉइंट कोणाला जॉईन करते, पॉइंट पी अँड क्यूला जॉईन करते, ओके. देन वी हॅव टू शो दॅट एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के, म्हणजे ह्या पॉइंटला फंक्शनल व्हॅल्यू, या पॉइंटला फंक्शनल व्हॅल्यू कोणती असेल, ती एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के ही असणार आहे ना फंक्शनल व्हॅल्यू. हे कशाचे इक्वल्स टू असणार आहे, एफ ऑफ ए बी म्हणजे या पॉइंटला जी व्हॅल्यू असेल ती एफ ऑफ ए बी प्लस एच इन टू एच थ्री, एच ची व्हॅल्यू असणार आहे आपल्याकडे, एफ पण असणार आहे, एफ मध्ये एक्स आणि वायच्या ठिकाणी काय रिप्लेस करायचं आहे, ए प्लस थीटा एच, आणि वाय एक्सच्या ठिकाणी काय रिप्लेस करायचं आहे, ए प्लस थीटा एच कॉमा, आणि वायच्या ठिकाणी बी प्लस थीटा के. आले लक्षात, म्हणजे एच इन टू एफ एक्स ऍट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के, म्हणजे या लाईनचे जे पॉइंट असणार आहेत ना त्याने रिप्लेस करायचे, ओके. प्लस के इज के इन टू एफ ऑफ वाय ऍट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के, सेम. देन प्रूफ कडे येऊया आपण. एक्स इज इक्वल्स टू आपण कन्सिडर करतोय ए प्लस एच टी, आणि वाय इज इक्वल्स टू काय घेतोय आपण, बी प्लस के टी. वी आर अज्युमिंग, ओके, वेअर टी लाईज बिटवीन 0 टू 1. आणि एक आपण फंक्शन डिफाइन करणार आहे, इतकी थेरी तर तुम्हाला लक्षात ठेवावीच लागणार आहे, ओके. फंक्शन डिफाइन करून दिलंय, कॅपिटल एफ ऑफ टी इज इक्वल्स टू स्मॉल एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ ए प्लस एच टी कॉमा बी प्लस के टी, ओके. इथनंच लक्षात ठेवायचं, म्हणजे ए प्लस टीच्या ठिकाणी काय, थीटाच्या ठिकाणी फक्त काय घ्यायचं आपल्याला, एच घ्यायचं, ओके. सो एफ ऑफ वन काय असेल बरं, बघा टी ची व्हॅल्यू काय आहे, वन आहे, म्हणजे इथे टी च्या ठिकाणी वन जर पुट केलं तर इथे काय होऊन जाईल, एफ ऑफ वन इज इक्वल्स टू एफ ऑफ ए प्लस एच इन टू वन, ना टी ची व्हॅल्यू वन आहे, इथे पण वन, इथे पण वन, सो ए प्लस एच होईल, इथे काय होऊन जाईल बी प्लस के, सो एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के. देन एफ ऑफ झिरो बघा, एच आणि के ची व्हॅल्यू झिरो पुट केली, हे पण झिरो, हे पण झिरो, सो काय भेटणार आहे आपल्याला, एफ ऑफ ए कॉमा बी. दोघांचं सबट्रॅक्शन घ्या, एफ ऑफ वन मायनस एफ ऑफ झिरो म्हणजे एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के मायनस एफ ऑफ ए बी, गिव इट एज इक्वेशन नंबर वन. नाऊ बघा एफ ऑफ टी ए, ओके, याच्यात व्हेरिएबल कोण आहे, ए फिक्स असणार आहे आपला एच, बी पण फिक्स असणार आहे एच पण, आणि के पण काय असणार आहे, सगळ्यांची व्हॅल्यू माहीत असणार आहे, फक्त व्हेरिएबल कोणता असणार आहे, मग इथे टी असणार आहे, म्हणजे एफ ऑफ टी आपण कशात कन्वर्ट केलंय, सिंगल व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट केलंय. आणि सिंगल व्हेरिएबल असेल तर तुम्हाला माहिती आहे लॅग्रेंजेस मीन व्हॅल्यू थेरम फॉर वन व्हेरिएबलचा आपण काय करू शकतो, तिथे यूज करू शकतो. बघू आपण कशा पद्धतीने जाणार आहोत, डिफरन्शिएटिंग एफ ऑफ टी विथ रिस्पेक्ट टू टी, ओके, एफ ऑफ टी गिवन आहे त्याचं काय घ्यायचं, विथ रिस्पेक्ट टू टी डिफरन्शिएट करायचं, एफ ऑफ टी इज इक्वल्स टू डी बाय डी टी ऑफ एफ ऑफ टी, आणि एफ ऑफ टी इज इक्वल्स टू काय आपलं फंक्शन एफ ऑफ एक्स वाय ना, म्हणजे डी बाय डी टी ऑफ एफ ऑफ एक्स वाय. इथपर्यंत आलं लक्षात,
हेन्स पुढे काय होणार आहे मग सो एफ कसलं कसलं फंक्शन आहे एक्स आणि वायचं फंक्शन आहे कारण की आपण कॅपिटल हे बघा असं म्हटलंय ना एफ ऑफ टी इज इक्वल टू काय म्हटलंय एफ ऑफ एक्स वाय सो टी कसलं फंक्शन आहे एक्स एन म्हणजे कॅपिटल एफ कसलं फंक्शन आहे एक्स आणि वायचं म्हणून इथे काय करावं लागणार आहे आपल्याला चेन रूल म्हणजे एफ डॅश ऑफ टी इज इक्वल टू डॅबा एफ अपॉन डॅबा एक्स इंटू डी एक्स अपॉन डी टी प्लस डॅबा एफ अपॉन डॅबा वाय इंटू डी वाय बाय डी टी चेन रूल ना कारण की एफ कसलं फंक्शन आहे आपलं एक्स आणि वायचं फंक्शन आहे ओके म्हणजे एफ डॅश ऑफ टी इथे काय होऊन जाणार आहे याच्यावरनं डॅबा एफ अपॉन डॅबा टी डॅबा एफ अपॉन डॅबा टी आणि एफ कसलं फंक्शन आहे एक्स आणि वायचं म्हणून डॅबा एक्स डी एक्स डॅबा वाय डी वाय फर्स्ट चेन रूल ना बाय चेन रूल देन आता बघा आपल्याकडे ऑलरेडी आहे एक्स ची व्हॅल्यू काय ही वायची व्हॅल्यू काय बी प्लस के टी ए म्हणजे डी एक्स बाय डी टी काय येईल मग डी एक्स बाय डी टी भेटणार आहे आपल्याला एच आणि डी वाय बाय डी टी काय भेटणार आहे आपल्याला के सो आपण इथे डायरेक्टली पुट करणार आहोत हेन्स एफ डॅश ऑफ टी इज इक्वल्स टू हा डॅबा एफ अपॉन डॅबा एक्स ला काय घेतलंय एफ एक्स घेतलं आणि डी एक्स बाय डी टी काय आलंय आपल्याकडे एच सो वी पुट हियर देन डॅबा एफ अपॉन डॅबा वाय वी कॅन राईट इट एज एफ ऑफ वाय डी वाय बाय डी टी काय आलंय आपल्याकडे के सो वी पुट हियर अँड गिव्ह इट एज इक्वेशन नंबर टू वेअर एच इज इक्वल्स टू डी एक्स बाय डी टी अँड के इज इक्वल्स टू डी वाय बाय डी टी कन्सिडर ए फंक्शन एफ ऑफ टी ऑफ ए सिंगल व्हेरिएबल टी आपण एफ ऑफ टी कशात कन्वर्ट केलं होतं सिंगल व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट केलं होतं ना एफ ऑफ टी कशात कन्वर्ट केलंय सिंगल व्हेरिएबल मध्ये इन द इंटरवल झिरो टू वन मध्ये कोणत्या इंटरवल मध्ये झिरो टू वन मध्ये म्हणजे एफ ऑफ टी काय कंटिन्युअस ऑन 0 टू 1 अँड डिफरन्शिएबल ऑन झिरो टू 1 इथे ए ची व्हॅल्यू काय असणार आहे 0 असणार आहे आणि बी ची व्हॅल्यू काय असणार आहे 1 असणार आहे आणि या दोघांमधला डिफरन्स जो असतो तो काय असतो तुमचा एच म्हणजे एच किती आलेला आहे 1 आलेला आहे तुमचा ओके सो अप्लाइंग द मीन व्हॅल्यू थेरम फॉर फंक्शन ऑफ एफ ऑफ टी वी गेट मग काय असतो तो एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए अपॉन बी मायनस ए इज इक्वल टू एफ डॅश ऑफ थीटा किंवा सी घेतो ना आपण सो ठीक आहे आपण इथे काय घेणार आहोत एफ ऑफ बी म्हणजे काय 0 1 पॉइंट म्हणजे ए बी म्हणजे ए इज इक्वल टू काय आपल्याकडे 0 बी इज इक्वल टू काय 1 आणि एच इज इक्वल्स टू काय 1 आहे ना सो एफ ऑफ बी म्हणजे काय एफ ऑफ 1 मायनस एफ ऑफ 0 अपॉन बी मायनस 1 किती आहे 1 मायनस 0 1 इज इक्वल्स टू एफ डॅश ऑफ थीटा म्हणजे एफ ऑफ 1 मायनस एफ ऑफ 0 इज इक्वल्स टू काय एफ डॅश ऑफ थीटा ओके एफ ऑफ 1 मायनस एफ ऑफ 0 इज इक्वल्स टू 1 इंटू एफ डॅश ऑफ थीटा फॉर सम थीटा लाईज बिटवीन 0 टू 1 बाय मीन व्हॅल्यू थेरम फॉर सिंगल व्हेरिएबल युझिंग 1 अँड 2 मग इक्वेशन नंबर 1 काय आहे एफ ऑफ 1 मायनस एफ ऑफ 0 इज इक्वल्स टू एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के मायनस एफ ऑफ ए बी आणि इक्वेशन नंबर 2 काय आपल्याकडे एफ डॅश ऑफ टी इज इक्वल्स टू एच इंटू एफ एक्स ऍट इथे काय ए प्लस एच टी कॉमा बी प्लस के टी असं असणार आहे ना मग एफ डॅश ऑफ थीटा काय असणार आहे एच इंटू एफ एक्स ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के कारण की टीच हे इक्वेशन नंबर 1 आहे आपले हे काय इक्वेशन नंबर 2 आहे आणि एफ डॅश ऑफ थीटा काय असणार आहे इज इक्वल्स टू टीच्या ठिकाणी काय पुट करायचं आपल्याला फक्त जस्ट वी हॅव टू पुट हिअर ऑन द प्लेस ऑफ
t we have to put theta. So we have taken it. So using 1 and 2 in the above equation, my f of 1 minus f of 0 baddal kay ghetela aplyala f of a plus h comma b plus k minus f of ab is equals to f dash of theta kay yenar aha mag सॉरी एक टर्म मिस झाली ना आपली प्लस के इंटू एफ ऑफ वाय ए प्लस एस टी कॉमा बी प्लस के टी म्हणजे इथे काय येणार आहे के एफ ऑफ वाय ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के. सो आता काय भेटलं होतं आपल्याला f of 1 minus f of 0 is equals to f dash of theta. F of 1 minus f of 0 बद्दल काय पुट केलंय f of a plus h comma b plus k minus f of a comma b is equals to f dash of theta. Already calculate केलेलं आहे fx a plus theta h comma b plus theta k plus k into f of y a plus theta h comma b plus theta k. आणि ही मायनस टर्म आहे इकडे गेल्यानंतर काय होऊन जाईल प्लस होऊन जाईल ना म्हणजे एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के इज इक्वल्स टू व्हॉट एफ ऑफ ए बी प्लस एच इन टू एफ एक्स ऍट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के प्लस के टाइम्स एफ ऑफ वाय इन ब्रॅकेट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के वेअर थीटा लाईज बिटवीन 0 to 1. Hence, proof. That is what we have to show. लक्षात आलंय same काहीच जास्त किचकट असा थेरम नाही. मीन व्हॅल्यू थेरम जो फर्स्ट होता तो सेकंड साठी स्टेटमेंट तर ऍज इट इज म्हणजे बऱ्यापैकी सेम आहे. एफ ऑफ एक्स वाय कंटिन्युअस आहे. टू व्हेरिएबल आलंय म्हणून रिजन आलंय. ओके रिजन म्हणजे आर टू असू शकतं, आर थ्री असू शकते. आर थ्री म्हणजे आपण ज्या वर्ल्ड मध्ये राहतो त्या आर थ्री आहे ना, थ्री डायमेन्शनल आहे ना. टू डायमेन्शनल म्हणजे एक्स वाय प्लेन असतो, वन डायमेन्शनल म्हणजे स्ट्रेट लाईन असते. ओके लेट एफ ऑफ एक्स वाय इज कंटिन्युअस ऑन क्लोज रिजन आर डिफरन्शिएबल इन इंटेरियर इंटेरियर ऑफ आर म्हणजेच ओपन रिजन असतो. देन दोन पॉईंट एक पी आणि क्यू त्यांना जॉईंट करणारी लाईन सेगमेंट काय ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के वेअर थीटा लाईज बिटवीन 0 टू 1 ऑफ दी स्ट्रेट लाईन सेगमेंट जॉईनिंग पी एन क्यू. देन वी हॅव टू शो दॅट एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के इज इक्वल टू एफ ऑफ ए बी प्लस एच इन टू एफ एक्स ऍट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के प्लस व्हॉट के टाइम्स एफ ऑफ वाय ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के. नंतर काय केलंय प्रूफमध्ये एक्स या ठिकाणी ए प्लस एच टी कॉमा बी प्लस वाय इज इक्वल टू बी प्लस kt where t lies between 0 to 1. Function define केलंय f of t is equals to f of xy. x आणि x ची व्हॅल्यू काय a plus ht ती पुट केलेली, y ची व्हॅल्यू काय b plus kt ती पुट केलेली. सो f of t आपण सिंगल व्हेरिएबल मध्ये काय केलेले कन्वर्ट केलेले, f of 1 f of 0 कॅल्क्युलेट केलेले, दोघांचं सबट्रॅक्शन घेतलं, देन f of t चं डिफरन्शिएशन घेतलेले आणि बाय चेन रूलचा यूज करून ते काय आलं आपल्याला एफ डॅश ऑफ टी इज इक्वल टू एच एफ एक्स प्लस के एफ ऑफ वाय. याला इक्वेशन नंबर 2 म्हटलेलं आहे. डीएक्स बाय डीटी काय आपल्याकडे एच आहे आणि डीवाय बाय डीटी काय आपल्याकडे के. कन्सिडर ए फंक्शन एफ ऑफ टी ऑफ ए सिंगल व्हेरिएबल. मग सिंगल व्हेरिएबल असल्यामुळे आपण चेन आपण कसला यूज करू शकतो, मीन व्हॅल्यू थेरमचा इन दी इंटरवल 0 टू 1. मग एफ ऑफ टी इज कंटिन्युअस इन एफ ऑफ टी जे आहे ते कंटिन्युअस इन ओपन क्लोज 0 टू 1 आणि डेरिवेबल इन 0 टू ओपन 0 टू 1 आणि एच इक्वल्स टू काय असणार आहे 1. अप्लाइंग मीन व्हॅल्यू थेरम या पद्धतीने भेटलं होतं. एफ ऑफ 1 मायनस एफ ऑफ 0 इक्वेशन 1 वरनं ही व्हॅल्यू पुट केली आणि इक्वेशन 2 वरनं एफ डॅश ऑफ थीटा पुट केलेला आणि ही एफ मायनस एफ ऑफ ए बी होता तो राईट हँड साईडला पाठवलेला आहे. त्यावरनं आपल्याला काय भेटले, प्लस एफ ऑफ ए बी मिळालेलं आहे. ओके दॅट्स ऑल. Now the last problem of this chapter and our chapter will be over here.
So example 6, f of xy is equals to x cube minus xy square. Show that theta used in the mean value theorem applied to the point 2, 1 and 4, 1 satisfies the quadratic equation 3 theta square plus 6 theta minus 4. आता बघा, दोन पॉइंट दिलेले आहे. आपल्याला तर माहिती होतं की पहिला पॉइंट काय होता, ए बी होता, आणि दुसरा पॉइंट काय होता, ए प्लस व्हॉट, ए प्लस एच होता, बी प्लस के होता. ओके, आपल्याकडे थेरमचं स्टेटमेंट पण आहे. काय थेरम? एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के इज इक्वल्स टू एफ ऑफ ए कॉमा बी प्लस एच इंटू एफ एक्स एट ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के प्लस के टाइम्स एफ ऑफ वाय ए प्लस थीटा एच कॉमा बी प्लस थीटा के. हे काय आपलं थेरमचं स्टेटमेंट. ए बी पॉइंट काय गिवन आहे आपल्याला, 2, 1. याच्यावरनं ए ची व्हॅल्यू किती आहे, 2. व्हॅल्यू ऑफ बी इज 1. नाऊ ए प्लस एच कॉमा बी प्लस के इज इक्वल्स टू किती आहे, 4, 1. मग यावरनं आपल्याला ए ची व्हॅल्यू जर 2 आहे, ए प्लस एच ची 4 आहे, तर एच ची किती आहे, 2. ओके, आणि बी ची व्हॅल्यू किती आहे, 1 आहे, आणि बी प्लस के ची किती आहे, ती पण 1 आहे, म्हणजे के किती आपल्याकडे, 0. हे व्हॅल्यू मिळालेले आहेत. वी नो दॅट एफ ऑफ ए प्लस एच लाईक दिस वेअर थीटा लाईज बिटवीन 0 to 1. अजून काय काय लागणार आहे बघा, आपल्या पद्धतीने जाऊ. इथे काय एफ एक्स लागणार आहे ना, म्हणजे आपल्याकडे एफ ऑफ एक्स वाय काय आहे, एक्स क्यूब मायनस एक्स वाय स्क्वेअर. मग एफ एक्स काय असणार आहे, 3x² मायनस वाय स्क्वेअर. आणि एफ ऑफ वाय काय असणार आहे, मायनस 2xy असं असणार आहे. ओके, सो टेक एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू लाईक दिस गिवन पॉइंट्स. फ्रॉम गिवन पॉइंट्स वी हॅव कॅल्क्युलेटेड द व्हॅल्यू ऑफ ए बी एच अँड के. इक्वेशन 1 बिकम्स, मग या सगळ्या व्हॅल्यू काय केलेल्या आपण पुट केलेल्या आहे. बघा, एफ ऑफ ए प्लस एच कॉमा बी प्लस के, म्हणजे ए प्लस एच कॉमा बी प्लस के काय आहे आपलं, 0.41. एफ ऑफ ए बी काय आहे, ए बी पॉइंट काय आपल्याकडे, 2, 1 आहे, म्हणजे एफ ऑफ 2, 1. फक्त व्हॅल्यू पुट करायची इथे. ओके, प्लस एच म्हणजे काय, एच ची व्हॅल्यू किती आहे कॅल्क्युलेट केलेली, 2. एफ एक्स ए ची व्हॅल्यू किती आहे, 2 प्लस एच ची किती आहे, 2 थीटा कॉमा बी ची व्हॅल्यू किती आहे, 1, आणि के ची किती आहे, 0. सो 0 इंटू थीटा इज 0. प्लस के ची व्हॅल्यू 0 आहे, म्हणून ही ओव्हरऑल टर्म काय होणार आहे, 0. वेअर थीटा लाईज बिटवीन 0 to 1. सो अवर एक्सप्रेशन कम्स ऍट एफ ऑफ 4, 1 इज इक्वल्स टू एफ ऑफ 2, 1 प्लस 2 टाइम्स एफ एक्स 2 प्लस 2 थीटा कॉमा 1. सो एफ ऑफ 4, 1 कॅल्क्युलेट करू शकतो कशा पद्धतीने. आपल्याकडे एफ ऑफ एक्स वाय काय आहे, एक्स क्यूब मायनस एक्स वाय स्क्वेअर. सो एक्स या ठिकाणी 4 पुट करा आणि वायच्या ठिकाणी 1 पुट करा. सो 4³ मायनस 4 इंटू 1 स्क्वेअर. सो वी गेट हिअर व्हॉट, 64 मायनस 4 इज इक्वल्स टू 60. एफ ऑफ 2, 1 काय भेटणार आहे, दिस इज इक्वल्स टू 2³ मायनस 2 इंटू 1 स्क्वेअर. सो वी गेट हिअर 8 मायनस 2 इज इक्वल्स टू 6. नाऊ वी हॅव ऑलरेडी फाइंड आउट दी एफ एक्स आणि एफ वाय. मग तिथे काय, फक्त पॉइंट पुट करायचे, त्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतात तुम्ही. बघा, मग एफ एक्स एक्स वाय काय, 3x² मायनस वाय स्क्वेअर. सो एफ एक्स ॲट 2 प्लस 2 थीटा कॉमा 1, म्हणजे एक्स या ठिकाणी काय पुट करणार, 3 इंटू 2 प्लस 2 थीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 1. सो वी गेट हिअर आफ्टर सॉल्विंग, 2 कॉमन काढलेला आहे, 2 स्क्वेअर किती, 4. 4 इंटू 3 किती, 12. आणि उरेल काय, थीटा स्क्वेअर प्लस 2 थीटा प्लस 1, दिस इज मायनस 1. सो वी गेट हिअर 12 थीटा स्क्वेअर प्लस 24 थीटा प्लस 12 मायनस 1 इज इक्वल्स टू 12 थीटा स्क्वेअर प्लस 24 थीटा प्लस 11. सो इक्वेशन 2 बिकम्स काय होणार, मग इक्वेशन 2 एफ ऑफ 4, 1. एफ ऑफ 4, 1 काय आपल्याकडे,
60 is equals to f of 21 काय कैलक्युलेट केलेला आहे आपण 6 प्लस 2 टाइम्स fx ऍट 2 प्लस 2 थीटा कॉमा 1 तो काय कैलक्युलेट केलेला आहे आपण मल्टीप्लाई है ना 12 थीटा स्क्वेअर प्लस 24 थीटा प्लस 11 सो आफ्टर सॉल्विंग 60 इज इक्वल टू 6 इथे किती 12 इनटू 2 24 थीटा स्क्वेअर प्लस 48 थीटा प्लस 22 सो 24 थीटा स्क्वेअर प्लस 48 थीटा 6 प्लस 22 किती होतील 28 आणि हा प्लस 60 इकडे जाताना किती होईल मायनस 60 सो देअर सबट्रॅक्शन इज मायनस 32 इज इक्वल्स टू 0 इफ यू टेक 3 वी कॅन टेक वॉट 8 कॉमन सो वी गेट 3 थीटा स्क्वेअर प्लस 6 थीटा मायनस 4 इज इक्वल्स टू 0 सो send this 8 to the right hand side so we get 3 theta square plus 6 theta minus 4 is equals to 0 so given points satisfies the quadratic equation 3 theta square plus 6 theta minus 4 is equals to 0 हे equation ला काय करता है ते satisfy करता है that is all for now एक्झाम साठी हे चॅप्टर व्यवस्थित प्रिपेअर करा प्रॅक्टिस करा एमसीक्यू ची प्रॅक्टिस करा कारण की होमोजिनियस इक्वेशन युलर्स फर्स्ट थेरम सॅटिस्फाय करण्यासाठी करते का नाही ते प्रॉब्लेम्स येतील त्याच्यानंतर मिक्स चेन रूल फर्स्ट आणि 100 चेन रूल फर्स्ट आणि चेन रूल सेकंड वरचे प्रॉब्लेम 100% असणार आहेत त्याआधी आपण काय बघितलं होतं कॉम्पोजिट फंक्शन्स वगैरे हा टॉपिक व्यवस्थित करा कॉम्पोजिट फंक्शन आहे का नाही कॉम्पोजिट फंक्शन आणि रिलेशन वरचे पण प्रॉब्लेम बघितले होते ना आपण आठवतंय का रिलेशन वरती ती रिलेशन फंक्शनल रिलेशन वरचे प्रॉब्लेम बघितले होते फंक्शनल रिलेशन केव्हा असतं जेव्हा जॉकोबियन 0 असतो स्टेटमेंट व्यवस्थित करून ठेवा आणि जॉकोबियन तर इझी आहे तुम्हाला फाइंड आउट करता आला पाहिजे त्यावरचे दोन तीन प्रॉब्लेम तर हमकास असतील तुम्हाला ठीक आहे दॅट्स ऑल फॉर नाऊ थँक्यू